ए जोयला काल म्हणजे बर्थडे केक काढली नाही रे मग भारी खुशी झाली थँक्स रे ते म्हणणे रे तू आमचं होतं नाही रे मग रे बिडक बी येताना एक केक खाऊनची आबळे ती रूच होतं दुसरी रे ते होईल रे भारी रूस आले रे ये सांगले बरी फ्लेवर कोणचो रे फ्लेवर बरं कोणा ಗೊತ್ತು रे ते आमच्या शेजारच्या घरा बर्थडे आलो तानी आडली केक सोर नाडली रे मग सोर नाडली केक खाऊनची आबळे ती रूच होतं दुसरी मजा येते दुसरी रे हा ते होई रे ते माझ्यात दुसरे रे ते होई हा सांगले बरी शेजार येलो रे शेजार येलो जोयला हांवें बोबड्या वाली घालूंक म्हणून शेणाचो बोध उट्टू करून दवरले थंय काल राती काणून खंय गेल्लो रे तूं